सुस्वागतम. मी श्रीमती दीपाली दत्तू आहे. आदर्श विद्या मंदिर, नाशिक रोड पूर्व या मी सावित्री फुले बोलते. या काव्य स्पर्धेमध्ये मी सहभाग घेत आहे. आता कसं सांगू तुले, कसं सांगू तुले, कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले. आता कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले. झाला पोराचा जन्म पिढी वाटली थाटात, झाला पोराचा जन्म पिढी वाटली थाटात. अशा कित्येक सावित्र्या मी मारल्या पोटात. बाईलेच वनवास, बाईलेच वनवास, अग्नी परीक्षा ही तिले, अग्नी परीक्षा ही तिले ग सावित्रीबाई फुले. लेक लाडा नवसाचा त्याची अवघीच सोय, दुःख लेकीन सोसाव जात बाईची ती होय. चूल फुकता फुकता, चूल फुकता फुकता, डोई सदा तिचे ओले, सदा तिचे ओले ग सावित्रीबाई फुले. लेक परक्याच धन तिच्या लग्नासाठी हुंडा, सोनं देऊन ही तिच्या पडे नशिबात धोंडा. नाही सरले अजून, नाही सरले अजून, तिच्या जन्माची येली, जन्माची येली ग सावित्रीबाई फुले. बाई शिकली तरीही नाही अंधश्रद्धा गेली, केले उपास तापास पूजा दगडाची केली. घाली नवऱ्याच्या साठी, घाली नवऱ्याच्या साठी, फेऱ्या वडाच्या झाडाले, वडाच्या झाडाले ग सावित्रीबाई फुले. आता कसं सांगू तुले, कसं सांगू तुले, कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले. कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले. कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले. कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले.